चुडेल. आम्ही जरा विचार करून सांगतो. अजितने तेवढ्यापुरती वेळ मारून नेली. पण हे काही विचित्रच होतं. एक चेटकीण. अजित मनाशीच हसत होता. अजित, काय वाटतं तुला? आकांक्षाने विचारलं. कशाबद्दल? चेटकिणीबद्दल. या सगळ्या भाकड कथा आहेत, बाकी काही नाही. आणि तू ऐकलंस ना ते काय बोलत होते? ही 50 वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. ते गेल्या 50 वर्षांत तिथे एकदाही गेले नाहीत. म्हणजे तिथे आता चेटकीणच काय, त्यांचं तिथे घर असेल का नाही याचीच मला शंका वाटते. अगं 5-10 वर्षांत गावात किती बदल होतो. गावाचा विकास होऊन कायापालट होतो. ते गाव आता किती बदललं असेल. जरी त्यांचं घर तिथे असतं ना, तरी तुझ्या या अशा अवस्थेत त्या वातावरणात मी तुला तिथे राहायलाच दिलं नसतं. आपण नाही जात आहोत तिथे. सोड तो विषय. आपण कुठेतरी दुसरी जागा पाहू, अजित म्हणाला. पण जर मलाच तिथे जायचं असेल तर? जरा विचार करत आकांक्षा म्हणाली. काय, तुला वेडबीड तर लागलं नाही ना? नाही रे, तिथे चेटकीण वगैरे नाही याची तुला जशी खात्री आहे तशी मला देखील खात्री आहे. पण या रचलेल्या कथेमागे नक्कीच काहीतरी असणार आणि मला तेच शोधायचं आहे. तुला माहीत आहे, मला या अशा गूढ गोष्टींची फार आवड आहे. मला तर वाटतं ही संधी देवानेच मला दिली आहे. डॉक्टरांनी सांगितलं की मला माझं मन एका वेगळ्या गोष्टीकडे वळवायला हवं. मग यापेक्षा दुसरी गोष्ट काय असेल? ते आजोबा सांगतात म्हणजे त्यांचं घर तिथे अजूनही असेल. आपण एक काम करू, काही दिवसांसाठीच तिथे जाऊ, तिथला अंदाज घेऊ. तिथे जर काही विचित्र वाटलं तर आपण तिथून निघून येऊ. पण मला एकदा तरी ती जागा, ते गाव माझ्या डोळ्यांनी नीट पाहायचं आहे. चेटकिणी मागची काय गोष्ट आहे ती नीट जाणून घ्यायची आहे. आणि तू सोबत आहेसच ना? मग ती चेटकीण मला थोडीच काही करू शकेल. पण हो, तू मात्र जरा जपूनच राहा बरं का. चेटकीण सुंदर असली म्हणजे जाशील लगेच तिच्या मागे. आकांक्षा आणि अजित दोघेही हसू लागले. त्यांनी आता मनाशी त्या गावात जायचं पक्क केलं होतं. तसे ते तयारीलाच लागले. त्यांनी त्या घराबद्दल आणि गावाबद्दल आजोबांकडून सगळी माहिती मागून घेतली. तिथे लागणारं जरुरी सामान जसं की स्टोव आणि काही घरगुती वस्तूंची यादी करून त्यांनी त्या वस्तू बाजूला करून ठेवल्या. शेवटी तो दिवस आला. अजितने मित्राकडून त्याची गाडी रेंटवर घेतली होती. गाडी येतच यांनी त्यांच्या एका गूढ प्रवासाची एक गोड सुरुवात केली. हा प्रवास त्यांना नेमका कुठे नेऊन सोडणार होता हे कदाचित त्या चेटकिणीलाच ठाऊक होतं. त्यांनी त्यांची गाडी मुद्दामून संध्याकाळी काढली, कारण त्यांना तिथे पहिल्याच दिवशी कोणती गडबड किंवा गोंधळ नको होता. त्यांना तिथल्या नियमाप्रमाणे सकाळीच पोहोचायचं होतं. अजित अधूनमधून आकांक्षाकडे पाहत होता. आकांक्षा त्या गावी जायला खूपच उत्सुक दिसत होती. तो आनंद तिच्या डोळ्यांमध्ये अगदी स्पष्ट झळकत होता. गेल्या 1-2 दिवसात तिने ऑनलाईन अनेक पुस्तके मागवली होती. प्रवास चालू होताच ती त्या पुस्तकांमध्ये हरवली गेली. चुडेल. खरं तर हा विषय मराठी माणसांसाठी थोडा लांबचाच होता. चुडेलला मराठीत चेटकीण हे नाव दिलं आहे, पण चेटकीण या शब्दात तो थरार, ती भीती मुळीच नाही जी चुडेल या शब्दात होती. चेटकीण हे बहुतेकदा लहान मुलांशी निगडीत एक मजेदार पात्र म्हणून आपल्या समोर येतं. पण चुडेल या पात्रात एक गंभीरता, एक भयानकता दडलेली असते. आजही काही लोक चुडेल या पात्राला घाबरूनच असतात. त्यातच अनेक पुस्तकांमध्ये केलेलं तिचं वर्णन, तिची भयानकता, तिची क्रूरता ही मन सुन्न करून टाकते. कोणी इतकं निष्ठुर, निर्दयी कसं काय असू शकतं? हडळ, लावसट यांनाही लाजवेल अशा या चुडेलच्या गोष्टी होत्या. आकांक्षा चुडेलबद्दल जितकं वाचत चालली होती तितकी चुडेलची भयानकता तिच्या समोर येत होती. अजित आणि आकांक्षाचा हा प्रवास कमीत कमी 8-10 तासांचा होणार होता. अजित पाहत होता, या 1-2 दिवसांत तिच्यात फार बदल झाला होता. ती तिच्या दुःखातून नकळत बाहेर पडून या वेगळ्याच विषयात गुंतली होती. आणि हेच तिच्या आरोग्यासाठी कुठेतरी एका अर्थी चांगलंच होतं. चुडेलबद्दल वाचता वाचता आकांक्षाला कधी झोप लागली हे तिचं तिलाच कळलं नाही.
ती एका स्वप्नात जाऊन पोहोचली. सगळीकडे फक्त अंधारच अंधार होता. नंतर अंधारात हळूहळू तिला एक घर दिसू लागलं, फार जुनं, विचित्र. तिने इथे तिथे पाहिलं. त्या घराव्यतिरिक्त तिथे अजून काहीच नव्हतं, संपूर्ण अंधार. त्या घरातून लहान बाळाच्या रडण्याचा आवाज येत होता. तिने त्या घराचं दार हलकंच आत ढकललं. ते दार भयानक आवाज करत उघडलं गेलं. आकांक्षा दबक्या पावलाने घरात शिरली. तसे तिला चित्रविचित्र आवाज येऊ लागले. पण ती फक्त लहान मुलाच्या आवाजाचा मागोवा घेत होती. ते घर म्हणजे आतून एक लांबलचक अंधारी खोलीच होती. आवाज तिथूनच लांबून येत होता. आकांक्षा त्या घरात अजून आत जाऊ लागली. तिला तिच्या पायाखाली काहीतरी लागलं. तिने पाहिलं आणि तिने घाबरून स्वतःचं तोंड आपल्या दोन्ही हातांनी घट्ट दाबलं. तिच्या पायाखाली लहान मुलांचे तुटलेले हातपाय पडले होते. ते कुजून सुकून काठीसारखे झाले होते. तिला अजूनही तो बाळाच्या रडण्याचा आवाज येत होता. म्हणून ती धाडस करून घरात अजूनच जाऊ लागली. पुढे तिला जे दृश्य दिसलं ते पाहून तिचे हातपाय गळूनच पडले. समोर एक बाई बसली होती. तिचे दोन्ही हात, तोंड हे रक्ताने भरले होते आणि तिच्या समोर लहान बाळांचा, मृत अर्भकांचा खच पडला होता. त्यांतील काही हालचाल करत होती तर काही निश्चित पडली होती. ती बाई त्यांतीलच एक बाळ उचलून त्याच्या नाजूक शरीरात आपले तीक्ष्ण सुळे रुतवत होती. ती त्यांचे लचके तोडत होती. आकांक्षाला हे सहन झालं नाही. ती जोरात किंचाळली. ती तिथून धावत सुटली. धावता धावता अचानक ती कशात तरी अडकली आणि खाली तिच्या पोटावरच पडली. पोटातून तिच्या एक जोरात कळ गेली. तिला प्रचंड वेदना होऊ लागल्या. ती जागेवरच ओरडत होती, माझं बाळ, माझं बाळ. ती वेदनेने कण्हत होती. इतक्यात ती बाई तिच्या जवळ आली. तिने आकांक्षाची ती अवस्था पाहिली आणि ती तिच्या छातीवर बसली. तिचं तोंड आकांक्षाच्या पायांकडे होतं. काही कळायच्या आत तिने तिच्या हातानेच आकांक्षाचं पोट फाडलं. अचानक आकांक्षा धडपडून जागी झाली. खिडकीत बसूनही ती घामाने ओलीचिंब झाली होती. तिने इथे तिथे पाहिलं. ती अजूनही अजित सोबत गाडीतच होती. काय ग, बरी आहेस ना? काही स्वप्न वगैरे पाहिलंस की काय? आकांक्षा अजूनही त्या स्वप्नातून स्वतःला सावरू शकली नव्हती. ती धापा टाकत होती. त्यातच ती म्हणाली, हो, स्वप्नच पाहिलं, पण ते भयंकर होतं. स्वप्न? काय पाहिलंस मग त्यात? आता असं बोलू नकोस की तू स्वप्नात त्या चेटकिणीला पाहिलंस, असं म्हणत अजित हसू लागला. हो, मी तसंच काहीसं पाहिलं, पण तिचं वागणं आपण ऐकत आलेल्या गोष्टीतील चेटकिणीसारखं अजिबात नव्हतं. ती भयंकर होती. ती जखीण किंवा लावसटही नव्हती. ती त्याहीपेक्षा भयानक एक चुडेल होती. यावेळी आकांक्षाच्या चेहऱ्यावर जराही हसू नव्हतं. तिला त्या गोष्टीचं गांभीर्य एका स्वप्नातूनच पटलं होतं. आता गावात गेल्यावर अजित आणि आकांक्षाला नेमकं काय दिसणार होतं? ती चुडेलची गोष्ट खरंच सत्यात उतरणार होती. गावाकडे निघालेले अजित आणि आकांक्षा गावातून सुखरूप परतू शकणार होते की त्या गावचा प्रवास हा त्यांचा शेवटचा प्रवास ठरणार होता? जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका चुडेलचा 3रा भाग. चुडेल. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा.
चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.